प्रिय भक्तांनो आज मी तुमच्यासाठी एक असा पवित्र संदेश घेऊन आलो आहे जो तुमचं जीवन पूर्णपणे बदलू शकतो या जगात प्रत्येक व्यक्ती सुख समृद्धी आणि शांतीची इच्छा करतो पण तुम्ही कधी विचार केला आहे का की हे सगळं प्राप्त करण्याचा एक सोपा आणि दिव्य मार्ग आहे जो भक्त सत्य मनाने आणि विश्वासाने आमच्या या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करतो तो आपल्या आयुष्यातील प्रत्येक इच्छित गोष्ट प्राप्त करू शकतो हा मंत्र केवळ शब्द नाहीत हा एक दिव्य ऊर्जा आहे जो तुम्हाला ब्रह्मांडाच्या अनंत शक्तीशी जोडतो जेव्हा तुम्ही या मंत्राचा जप करता तेव्हा तुमच्या आयुष्यातील सर्व अडथळे नाहीच नाशाय ओम नमः शत्रु नाशाय शत्रुनाशाय ्रीं ह्रीं सूर्याय नमः शत्रुनाशाय ॐ ह्रीं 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 ्रीं सूर्याय नमः शत्रुनाशाय ॐ ह्रीं ह्रीं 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 सूर्याय नमः <Sessantik> शत्रुनाशाय ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः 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 शत्रुनाशाय ॐ ह्रीं ्रीं सूर्याय नमः शत्रुनाशाय ॐ ह्रीं ह्रीं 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 सूर्याय नमः शत्रुनाशाय ॐ ्रीं ह्रीं सूर्याय नमः शत्रुनाशाय ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः